कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. काली देवीची जत्रा महोत्सव मोठ्या भक्तिभावान साजरी. कारवार. काली न्हंयच्या मध्यभागी असलेल्या बेटाचेर ब्रेस्तार आणि शुक्रार या दिवसाक काली देवीची जत्रा महोत्सव मोठ्या भक्तिभावान साजरी जाली. शहराच्या कोडीबागच्यान सुमार 2 किलोमीटर अंतराचेर आशिल्ल्या बेटाचेर काली देवीची अनादी कालापासून पूजा जाती आसा. दर वर्सा प्रमाणे या वर्सा बी 3 दिवसाची जत्रा मोठ्या उत्साहात साजरी जाती आसा. देवीच्या दर्शनासाठी नंदनगद्दा हांच्या संतोषी माता मंदिरा लागीं काळी न्हंयच्या काठावेल्यान होडीची व्यवस्था केली. या अनोख्या अनुभवासाठी कारवार जिल्ह्याबरोबर गोवा, महाराष्ट्र आणि इतर राज्यातल्यान बरेच भक्त देवीच्या दर्शनासाठी आयिले. शेकडो भाविकांन होडींतल्यान प्रवास करून कालिका देवीचे दर्शन घेतले. जत्रेच्या पहिल्या दिवसाक होम हवना बरोबर विशेष पूजा केली. ब्रेस्ताराक भाविकांनी दिवे लावन आणि देवीक लिंबाचो हार अर्पण करून आपली मनोकामना व्यक्त केली. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हटल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगे गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. गोकणच्या ग्रामीण वाठाराच्या रस्त्याचेर अरुंद आणि धोकादायक वळणावेल्यान प्रवास करचे धोकादायक. कारवार. गोकर्ण वाठारात ग्रामीण भागातले बरेच रस्ते गवत आणि झुडपान पुराय झाकून गेले आसा. ह्या कारणान अरुंद आणि धोकादायक वळणावेल्यान प्रवास करताना वाहन चालकाक मोठ्या अडचणीचो सामनो करचो पडटा. संबंधित विभागान तात्काळ गवत झुडपा काडून रस्ते स्वच्छ करचे अशी नागरिकां खंयच्यान मागणी जाती आसा. ओम समुद्र किनाऱ्याचेर वयत रस्तो दोन्ही बाजून वाडिल्ल्या झुडपामुळे आणि संकुचित जाल्लो आसा. या मार्गार दररोज शेकडो पर्यटक भाड्यांच्या दुचाकीचेर वेगान प्रवास करतात. तशेंच रिक्षाची बी ये जा चालू उरता. उतार आणि वळणाच्या जाग्यार झुडपां रस्त्याचेर आयिल्ल्यान थोडीशी चूक जाल्यार बीन अपघात जावची शक्यता आसा. सुमार 2 किलोमीटर लांबीच्या या रस्त्यावेल्यान शाळेंतले विद्यार्थी आणि स्थानिक नागरिक पायी चलते वयतात. वाहन येयल्यान बाजून थांबूक जागो नाशिल्ल्यान काही जण पण जखमी जाल्ली घटना घडतात. मोठो अपघात जावचे पयले संबंधित विभागान किंवा स्थानिक प्रशासनान ताबडतोब सुरक्षेचे उपाय करचे अशी अपेक्षा व्यक्त जाती आसा. अशेंच गोकणच्या बाकी वाठारात सुद्धा हीच परिस्थिती दिसून येता. ह्या कारणान प्रशासनान तात्काळ लक्ष दिवन रस्त्याची स्वच्छता आणि दुरुस्ती करची अशी जोरदार मागणी जाती आसा. कारवार. मंकी हांचो 7 वर्सांचो चिमुकलो प्रमोद सुबराज नाईक गंभीर हृदयविकारान ग्रस्त असून तांचेर बेंगळूर हिंगा स्पर्श रुग्णालयात उपचार सुरू आसा.
मंत्री मंकाळ वैद्यमी शुक्रवाराक रुग्णालयाक भेट दिवन चिमुकलो प्रमोद सुब्राज नाईक हेमगेली चौकशी करून तेगेल्या आई बाबाक धीर दिलो. सुब्राज नाईक हेगेलो चलो प्रमोद हेगेल्या हृदय उपचारासाठी 40 लाख रुपयांपेक्षा जास्त खर्च येतलो अशें डॉक्टरान सांगले. ही खबर कळताच मंकी वाठारांतल्या नागरिकान वर्गणी गोळा करच्याक सुरवात केली. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन प्रमोद हेमगेल्या हृदय उपचारासाठी मंत्री मंकाळ वैद्यमी वैयक्तिक स्वरूपात 5 लाख रुपयाची आर्थिक मदत केली. तशेंच मुख्यमंत्री खिंच्यान शासकीय मदत मंजूर करून दिवचे आश्वासन दिले. भेटी दरम्यान मंत्री मंकाळ वैद्यमी डॉक्टरांबरोबर चर्चा करून प्रमोद हेमगेल्या उपचाराक सर्वतोपरी सहकार्य करची ग्वाही दिली. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. पर्यटकाला अचानक आजारपणामुळे मरण. कारवार. गोकर्ण हांच्या मुख्य समुद्र किनाऱ्याचेर तामिळनाडू हांच्या एक पर्यटकाला अचानक आजारपणामुळे मरण पावल्याची घटना घडली. पर्यटक आर कुमार अशे मृत व्यक्तीचे नाव असून ब्रेस्ताराक दनपारा गोकर्णच्या मुख्य समुद्र किनाऱ्याचेर अचानक अस्वस्थ जावन कोसळलो. समुद्र किनाऱ्याचेर आशिल्ले तेन्ना अचानक कोसळिल्ल्यान थंयच्या स्थानिक लोकांन तात्काळ मदतीक धांवन प्राथमीक उपचार दिवचो प्रयत्न केलो. नंतर स्थानिकाल्या सहकार्यान आर कुमार हेमका गोकर्ण प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन गेले. थिंगा वैद्यकीय अधिकाऱ्यान तपासणी करून मृत जाल्ल्याचे घोषित केले. मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट जालें ना. घटनेची खबर कळताच गोकर्ण पोलिसांन घटनास्थळार भेट दिवन पळवणी करून प्रकरणाची नोंद केली. मृताल्या कुटुंबाक घटनेची माहिती दिल्ली असून फुडली कारवाई सुरू आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.